कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. वा बर, चल मी येतो. मोना बरं झालं तू आलीस. आज येईन आपण जेवणात हिरव्या मिरच्याचं वाटण लावून मस्त पालकाची भाजी करूयात. हो रुपाली ताई, तुम्ही कंटाळतच नाही हो, रोज नवीन नवीन पदार्थ शोधून काढता. मोना तू लहान आहेस म्हणून तुला सांगते, घरात आवडीने खाणारे माणसं असतील ना तर गृहिणीला स्वयंपाक करायला आनंदच वाटतो. पण काम वाढतं ना त्यामुळे रुपाली ताई. अगं तर काम पडतं म्हणलं तेवढं वाटणारच ना, पण घरात माणसं नसली आणि एकटेपणा आला ना मग लक्षात येतं. एक वेळ आपल्या माणसांसाठी काम करणं परवडलं, पण हा एकटेपणा मात्र नको. अहो ते काही का असे ना, पण सध्या तुमच्याकडून मी नवीन नवीन डिश शिकतेय. हा मग मी तुझी शिक्षिका झाली असं म्हणायला हरकत नाही. हो ना. हो मग आता ही मोना सगळं हळू कसं बनवायला शिकते तुम्ही बघाच. हाय हाय ग, हे बघा आमचे मिस्टर, यांना ना काही शिकायचंय ना काही नवीन बनवायचा प्रयत्न करायचंय. यांचं आयुष्य एकदम निवांत सुरू आहे. आहो उठा आणि असं लोळण्यापेक्षा ना मला काहीतरी मदत करा, तेवढंच पुण्य लागेल तुम्हाला. मोना अग, माझ्या बायकोनं कमवलेल्या पुण्यावर आज मला आराम करायला मिळते, करून दे की. हो रुपाली ताई, तुम्ही समजवायचं सोडून तुम्ही हसताय का? आहो तुम्ही उठा म्हटलं ना, उठा. ज्याचं करावं भलं ते म्हणतंय माझच खरं. बघितलं का विनायकराव, दिप्या ती तुला चांगलं सांगायला लागली तर तिला शिकवायला लागला शिवाय. अहो बापू ते कसं आहे दीपकराव? हा अहो सासऱ्यान सुनेची जोडी म्हणजे एक नंबर असत्या, त्यामुळे तुम्ही ना मोनाच्या बापूच्या नादालाच लागू नका. बर मोना चल लवकर, अगं डब्याबरोबर आपल्याला काहीतरी पौष्टिक बनवून द्यायचं आहे अमोलला. हा अहो अजून काय बनवायचं रुपाली ताई? अगं तू चल तर खरं, मग सांगते तुला. चल अमोल. अहो तुम्ही अजून आवरला नाही का, स्कूलला नाही जायचंय? अमोल पण खरंच बरं वाटत नसेल तर 2-3 दिवस मस्त आराम कर बाळा. काही गरज नाही, आमचा अमोल एकदम स्ट्रॉंग आहे. काय अमोल? यस बाबा मी एकदम ओके आहे. आणि तसं बी येऊ घरी बसून काय आराम करते होय, एका जागी बसेल तो अमोल कुठला. दिप्या अर तोच त्याला आराम आहे. बर तू जा शाळेत, पण काही त्रास झाला तर लगेच सांगायचं. तू काही काळजी करू नकोस, मी तुला नक्की कळवेल. बर जा शाळेत. आणि ऐक ना, आज डब्यात काय जायचंय? तू देशील ते काहीही चालेल. अरे अमोल तुझा डबा बनवायला घेतलाय मी. रुपाली ताई काय बनवलंय तुम्ही? अगं चपात्याची कणिक भिजवून झाली आहे, भाजी करायची राहिली आहे. आणि अमोल तुझ्या डब्याबरोबर आज मी रव्याचा पौष्टिक लाडू पण देणार आहे. हो आणि तू डबा सगळा संपवलास ना तर घरी आल्यानंतर चॉकलेट सुद्धा देणार. यस मोतीमा, पण मला आज तुझ्याची भाजी खायची आहे. आता कस भांजे, लय भारी बोललाय तुम्ही. दिदे मला पण आज तुझ्या आजची भाजी खा वाटते. यस मा, आज तू बनव ना भाजी प्लीज. अमोल अरे मी तुझ्या सगळ्या मित्रांसाठी पण बनवायला घेतलं होतं. यस मोदी मा, तू लाडू बनव आणि मा तू पण भरपूर भाजी बनव बर का, कारण आज तुझ्या आजची भाजी मी माझ्या फ्रेंड्सला देणार आहे. बर उत्साह बघायचा. मग उत्साह पाहिजेच, अमोल म्हणजे उत्साह. काय? यस बाबा. मी काय म्हणते पण हाच उत्साह जरा व्यायामात दाखवला तर काय दिप्या? नाही दिप्या. नाही दिदी. दिप्या नाही. अरे मामा, अरे उठ लवकर, तूच माझा व्यायाम घेऊ शकतोस ना. हा बरोबर दिप्या, डॉक्टरांनी त्याला जो व्यायाम करायला सांगितलाय तो तू त्याच्याकडनं करून घ्यायचा. उठ उठ उठ. मी बघते स्वयं बघायचं. मी पण बघते कदम आवरतो मी.
ओ भांजे अहो लग्न झालंय आता माझं हा मी आता काय शाळेत राहिलोय का व्यायाम तोडून ही काय करायला लावताय मला व्यायामच आहे वय थांब तुला दाखवतो आता गावला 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 दर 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 गावला भांजे एवढा एवढाचा जीव तुमचा आणि एवढं जमवलोय मला अहो एवढा आजारी असताना पळायची काय गरज आहे सांगा बरं मामा आम्ही आजारी नाही एकदम फिट आहे फिट तर फिट आहे म्हणणे तुम्हाला फिटनेस दाखवायला मीच गावलो हसू नका व्यायाम काय करायचं सांगा आधी मामा अरे मामी मा सगळे सांगितले तू चल आपण करूयात व्यायाम चला भांजे तुम्ही आज लय दमवलं बरं का मला काहीच नाही आपण उद्यापासून आणखी व्यायाम करूया काय ए बाबा तुम्ही ती सगळं सोडा तुमची तब्येत नक्की बरी आहे ना आता अरे हो मामा मला फक्त चक्कर आली होती बाकी काही नाही भांजे तुम्हाला नक्की चक्कर कशी काय आली हो इथून पुढं आपण ज्या ज्या वेळी एकत्र असू ना ते फक्त अमोलसाठी असू इथून पुढे आपल्यात नवरा बायकोचं नातं नसतं लागतं नातं नसतं लागतं बर ठीक आहे पण परत जर का असं झालं ना तर आम्हाला लगेच सांगायचं काय अरे हो मामा मी तुला सांगेल रामोल बाकी काय नाही रे तुझे माने बाबा तुझी लय काळजी करत असतात बघ ठीक आहे मामा मी आता स्वतःची काळजी घेईन आणि मामा हे पण विसरू नकोस की मी खूप स्ट्रॉंग आहे शहेनशाह मुलगा मी शहेनशाह भांजे हे शहेनशाह प्रकरण म्हणजे काय साधन नव्हतं बरं का म्हणजे मामा तुला सांगतो नंतर चला आपण जाऊन आवरूया चल बाबा सांगतो की नंतर बरं बरं सांगतो Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री